हॅलो फ्रेंड्स, रॉयल शेफ सुजाता या चॅनल मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण भय, रोग, दुःखाचा नाश करणारा चमत्कारी व शक्तिशाली श्री हनुमानजीचा महामंत्राचा उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत। जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राइब करायला विसरू नका, बेल आयकॉन वरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या कमेंट सेक्शन मध्ये आपले मत लिहा। अगदी जुन्यातल्या जुनाट रोग बरा करणारा रोगनाशक मंत्र। गंभीर रोग झाला की रोगाने पीडित झालेल्या माणसाला मोठ्या हॉस्पिटल मध्ये घेऊन जातात, त्याचबरोबर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध व उपचार सुद्धा केले जातात। काही वेळेस खूप पैसा सुद्धा खर्च करून रोगी बरा होत नाही, पण ज्योतिषशास्त्रानुसार असे काही मंत्र असतात की डॉक्टरी इलाजांबरोबर उपासना सुद्धा महत्वाची असते। जर आध्यात्मिक दृष्टीने पाहिले तर असे म्हणतात की आपले मागच्या जन्माचे पुण्य किंवा ह्या जन्माचे पाप किंवा पुण्य यावरती सुद्धा अवलंबून असते। त्यासाठी औषधांच्या बरोबर देवाची उपासना केली तर नक्कीच आराम मिळू शकतो व आपले मन व शरीर शांत राहून रोग दूर होऊ शकतो। आयुर्वेदामध्ये असे म्हणतात की जप, यज्ञ, देवदेवतांची पूजा, अर्चा हे सुद्धा रोगी माणसाला औषधांसारखा उपयोग करतात, त्याचबरोबर मंत्र जप सुद्धा फायदेशीर ठरू शकतो। जर कोणी रोगी मोठ्या आजारापासून त्रस्त आहे, त्यांनी श्री हनुमानजींना शरण जाऊन श्री हनुमान चालीसा मधील चौपाई व दोहा मंत्र म्हणून आपला रोग बरा करण्यासाठी सतत म्हणावा, त्यामुळे आपली पीडा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होऊ शकते। दोहा मंत्र। बुद्धिहीन तनु जानके सुमेरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोही हरहु कलेश विकार। मी पुन्हा एकदा सांगते, नीट लक्ष देऊन ऐका। बुद्धिहीन तनु जानके सुमेरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोही हरहु कलेश विकार। आता मी आपल्याला चौपाई मंत्र सांगते। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतन हनुमत बीरा। पुन्हा एकदा मी चौपाई मंत्र सांगते। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतन हनुमत बीरा। या दोन्ही मंत्रांचा श्रद्धापूर्वक 108 वेळा जाप केल्यास जुना रोग सुद्धा बरा होण्यास मदत होते, त्याचबरोबर रोगीचा शारीरिक व मानसिक क्लेश दूर होण्यास मदत होते। या मंत्राचा जाप कोणी सुद्धा व्यक्ती दिवसा किंवा रात्री किंवा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घरामध्ये, हॉस्पिटलमध्ये किंवा श्री हनुमानजीच्या मंदिरामध्ये बसून कोणासाठी सुद्धा म्हणजे रोगी माणसांसाठी सुद्धा करू शकतात। मंत्र जाप रोग बरा होईपर्यंत केला पाहिजे। फ्रेंड्स, जर आपल्याला आमचे चॅनल आवडले तर सबस्क्राइब करायला विसरू नका। ह्यापुढे सुद्धा आपण अशाच उपयुक्त माहिती बघणार आहोत। धन्यवाद।